आपण आता 2 किलो मिरचीची चटणी बनवणार आहे। आता आपण 2 किलो देशी मिरची घेतलेली आहे। नाकेसूर 20 ग्राम, इलायची 20 ग्रॅम, दगडी फूल 20 ग्रॅम, तेजपत्ता 30 ग्रॅम, मोहरी 100 ग्रॅम, श्रीफळ 30 ग्राम, मिरे 10 ग्राम, जावित्री 30 ग्राम, चक्रीफूल 20 ग्रॅम, हिंग 3 खडे, हळकुंड असे बारीक करून घेतलेले आहेत 100 ग्रॅम, मसाला इलायची 20 ग्रॅम, मेथीचे दाणे 10 ग्रॅम, अद्रक अर्धा किलो, लसूण अर्धा किलो घेतलेला आहे। हे मोठं मीठ घेतलं आहे आम्ही 2 किलो। ह्याला उन्हामध्ये ठेवायचं असतं। कोथिंबीर आम्ही 2 पेंडी घेतलेली आहे। रात्री निवडून धुवून आम्ही पेपरवर ठेवली होती आणि सकाळी बारीक केली। सुके खोबरे 750 ग्रॅम, कांदा 1.5 किलो, शहाजिरे 10 ग्रॅम, लवंग 10 ग्रॅम, दालचिनी 10 ग्रॅम। हे सर्व भाजायचं नाही, हे असंच पॅक करून घेऊन जायचं आहे। आता इथे धण भाजायचं आहे, अगदी 2 थेंब तेलामध्ये लालसर असे धणे होईपर्यंत भाजायचे आहेत। धणे आम्ही अर्धा किलो घेतलेले आहेत। धणे भाजत असताना एक स्मेल येतो, तेव्हा समजायचे धणे भाजून झालेत। जिरं घेतले आहे 200 ग्राम आणि मिरचीचे ज्या बिया आहेत त्यासुद्धा घातल्या आहेत गरम होण्यासाठी। आता आपण तीळ आणि खसखस घातली आहे। 250 ग्राम खसखस आहे आणि 50 ग्रॅम तीळ आहेत। हे थोडेसे रेड होईपर्यंत भाजून घेऊया। आता कढईमध्ये तेल घेऊया। आता आपण हळकुंड तळायचे आहेत। मी जे सर्व मसाले आधी दाखवले आहेत ते सगळे तळून घ्यायचे आहेत। आता जावित्री तळून घेऊया, तसेच इलायची सुद्धा तळून घेऊया। मेथीचे दाणे सुद्धा असे तळून घ्यायचे आहेत। आता ह्यामध्ये मोहरी घातलेली आहे, तसेच ह्यामध्ये दगडी फूल सुद्धा घालायचं आहे। आम्ही सगळे मसाले निवडून घेतलेले आहेत। मोहरी ही तडतडते, त्यासाठी दगडी फूल घालायचं त्यामध्ये, आणि तसेच तेजपत्ता सुद्धा त्यातच घालायचा, जेणेकरून मोहरी उडणार नाही। सगळे 5 मिनिटं नुसतं हलवून घ्यायचं आहे। आपण हा सर्व मसाला एका डब्यामध्येच भाजून ठेवायचा आहे। ही मोहरी तुम्ही बघू शकता। आता आपण हिंग तळून घेणार आहोत। अशा प्रकारे आपला हा सर्व मसाला तळून आणि भाजून झालेला आहे। 1 किलो तेल लागणार आहे। आपण खोबरं तळणार आहोत। खोबरं रेड होईपर्यंत भाजायचं आहे, 5 मिनिटं लागतात। असं रेड झालं की खोबरं आपण काढून घ्यायचं आहे। अशा पद्धतीचं खोबरं आपण भाजून घ्यायचं आहे। हे तळलेलं खोबरं एका कॅरी बॅगमध्ये किंवा तुम्ही डब्यात घेऊन जाऊ शकता। आता आपण कांदा तळायला घेणार आहोत। कांदा तळायला 10 मिनिटं ही लागतात आणि असा रेड होईपर्यंत कांदा हा तळायचा आहे। आणि आपण जेव्हा कांडपात घेऊन जाणार तेव्हा असं एका डब्यामध्ये वेगळा घेऊन जायचा आहे, आणि मसालासुद्धा असा एक वेगळ्या डब्यामध्ये घेऊन जायचा आहे। तुम्हाला सुद्धा अशा प्रकारची झणझणीत कोल्हापुरी चटणी हवी असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा। चटणीचा रेट हा 500 रुपये पर kg आहे। अशा प्रकारे आमची कोल्हापुरी झणझणीत चटणी ही झालेली आहे। तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप सुगंध येत आहे। आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीला नक्की शेअर करा।